साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। कणकवली इथं आयोजित महाराजस्व समाधान शिबिरात विविध शासकीय विभागांनी नागरिकांना आपल्या योजनांची माहिती दिली। यावेळी पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली मत्स्य विभागानेही विविध शासकीय योजनांची माहिती देत मत्स्य व्यावसायिकांनी या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं। याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्या महसूल विभागाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज महास्वराज्य समाधान अभियान सध्या सुरू आहे आणि याच अनुषंगाने आपण या कणकवलीमध्ये आहोत। कणकवलीमध्ये आपण बघतो की ही जी योजनांची बऱ्याच योजना आहेत, त्या योजनांचे जे स्टॉल आहेत या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत। त्याचे जे फायदे आहेत ते नागरिकांना देण्यात येत आहेत आणि सांगण्यात देखील येत आहेत। काही योजना आहेत त्या देखील सांगतात। तशाच पद्धतीने कणकवलीमध्ये आपण बघतोय की ह्या म्हणजे मत्स्य विभागाच्या देखील योजना या ठिकाणी या स्टॉल आहे आणि त्यामध्ये मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना, तसंच इतरही अपघात मच्छीमारांसाठी विनामूल्य अपघात गट विमा योजना, मासेमारी साधनांवर अर्थसहाय्य योजना, अशा विविध योजना या ठिकाणी या स्टॉलवर या अधिकारी इथे आपल्याला सांगणार आहेत। पण त्या पद्धतीने आपण बघतो की या स्टॉलवर जे बोटी आहेत, या छोट्या असतील मोठ्या असतील, त्यांचे काही योजना कशा पद्धतीने लाभ घेता येईल, काही लाभार्थी देखील त्यांचे आहेत, त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेतो। साहेब नमस्कार, आज या योजनेच्या माध्यमातून आज आपण एक स्टॉल लावलेला आहे, काय या स्टॉलच्या माध्यमातून सांगाल आपण? ॲक्च्युली आज आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत मच्छीमारांना विविध योजनांचा लाभ देण्याच्या अनुषंगाने हा स्टॉल उभा केलेला आहे। माननीय आपले पालकमंत्री तसे मत्स्य व्यवसाय बंदरे मंत्री श्री नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वात एक फ्लॅगशिप योजना सुरू झालेली आहे आपल्याकडे, मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना, जी की केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेला अनुसरून त्या धर्तीवर बनवलेली आहे। आणि ही राज्याच्या मच्छीमारांसाठी एक खूप आनंदाची बाब आहे की यापूर्वी आपल्या राज्य शासनाच्या एवढ्या योजना कार्यान्वित नव्हत्या। माननीय आपले मत्स्य व्यवसाय मंत्री यांनी बऱ्याचशा योजना केंद्र शासनाच्या धर्तीवर आपल्याकडे सुरू केलेल्या आहेत। तर त्यामध्ये आपण मच्छीमारांना बऱ्याचशा जाळे जे आहेत, मच्छीमारांचे जाळे असे जाळ्यावर अनुदान देतो। त्यासोबतच जे की बोट, छोट्या साईजच्या बोट म्हणतो आपण, पाती, त्याच्यावर सुद्धा अनुदान दिलं जातं। त्या व्यतिरिक्त आपल्या मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्यात आलेला आहे। कृषी दर्जाअंतर्गत आपण मत्स्य व्यावसायिकांना मच्छीमारांना किसान क्रेडिट कार्ड KCC आपण वितरित करतो। त्यामध्ये राज्य शासनामार्फत 4% त्याच्या इंटरेस्ट सबवेन्शन, तर केंद्र शासनामार्फत 3% इंटरेस्ट सबवेन्शन दिलं जातं। यामध्ये जे 7% व्याजदर असतं किसान क्रेडिट कार्डसाठी, ते कुठंतरी मच्छीमारांना 0 होऊन जातं आणि हे एक त्यांना खेळतं भांडवल त्यांना मच्छीमारीचे साहित्य साधने खरेदी करण्यासाठी उपयुक्त ठरतं। तर त्या व्यतिरिक्त विविध बऱ्याचशा योजना, त्याच्यामध्ये कोल्ड स्टोरेज असेल किंवा कोळंबी संवर्धन असेल, म्हणजे आपल्या तलावातील कोळंबी संवर्धन असेल, विविध मोठ्या नौका असतील, केंद्र शासनाच्या सुद्धा त्यात योजना आहेत, ज्या की PMSY योजनेअंतर्गत एंटरप्रिनरशिप मॉडेल असेल, अशा बऱ्याचशा योजनांचा मत्स्य शेतकरी लाभ घेऊ शकतील। म्हणून आपण हा आज या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत स्टॉल उभा केलेला आहे। जास्तीत जास्त लोकांना मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजनेची माहिती पोहोचली पाहिजे व आपल्या मत्स्य व्यवसाय विभागाबद्दल जास्तीत जास्त माहिती मिळाली पाहिजे, हा यामागचा हेतू आहे। निश्चितच या माध्यमातून एकंदरीत किती तरी लाभार्थी आहेत ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जोडले गेले? या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण बऱ्याचशा लाभार्थ्यांना लाभ दिलेला आहे, पण आज प्रायोगिक तत्वावर आपण एक 6 ते 7 लोकांना कार्यक्रमाच्या अनुषंगाने मान्यवरांच्या हस्ते आपण त्यांना जे काही कार्यालयीन आदेश आहेत ते वितरित करण्यात आलेले आहेत। त्यासोबतच आपण बघू शकतो की फिशिंगमध्ये जे ट्रॉलिंग फिशिंग केली जाते, त्यामध्ये हे टर्टल एक्सक्लुडेड डिव्हाइस आहे, ज्यामध्ये आपण कासव संवर्धन करतो। जे नामशेष होत चाललेल्या प्रजाती आहेत ते त्याच्यामधून निघून गेले पाहिजेत। या अनुषंगाने आपण मच्छीमारांना हा अगदी निशुल्क आणि मोफत असं आपण ते त्यांच्या ट्रॉलरमध्ये बसून देत असतो। एकंदरीत सिंधुदुर्गातील मच्छीमारांना काय सांगाल? सिंधुदुर्गाच्या मच्छीमारांना मी आवाहन करेन की सर्वांनी जास्तीत जास्त जे मच्छीमार आहेत, मच्छीमारीशी निगडीत जे काही व्यवसाय हे आहेत, मच्छीमारीशी निगडीत जे काही काम करणारे लोक आहेत, त्यांनी या योजनेचा निश्चित लाभ घ्यावा। आपल्यासाठी खूप चांगल्या योजना आहेत। यामध्ये निशुल्क असं 5 लाखाचं विमा क्षेत्र आहे,
तुम्ही मासेमारीच करावा असं नाही आहे. मासेमारीशी संबंधित जसे की मासे कट करणारा असेल, मासे वाहून नेणारा असेल, मासेची गाडी वाहून म्हणजे असे जे की मासेमारीशी काहीतरी निगडीत काम करणार आहे त्यांना 5 लाखाचं आपल्याकडून निशुल्क विमा क्षेत्र आहे. तर त्यांनी त्या विम्याचा देखील लाभ घ्यावा हे मी असं त्यांना आवाहन करतो.